नमस्कार. व्हिजन कम्प्युटर क्लासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मायक्रोसॉफ्ट एक्सेलची एक असाइनमेंट बघणार आहोत आणि आजची असाइनमेंट आहे ड्रॉप डाऊन लिस्ट. एक्सेलमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने ड्रॉप डाऊन लिस्ट तयार करता येते. त्यातल्याच काही पद्धती आज आपण बघणार आहोत. आज एक आपल्याला नॉर्मल ड्रॉप डाऊन लिस्ट, डिपेंडंट ड्रॉप डाऊन लिस्ट, अपडेट ड्रॉप डाऊन लिस्ट अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रॉप डाऊन लिस्ट ज्या आहे ह्या आजच्या असाइनमेंटमध्ये आपण घेणार आहोत. तर सुरू करूया आजची असाइनमेंट. सर्वात प्रथम बघा, इथे मी काही सीट ऑलरेडी तयार करून ठेवले आहेत. पहिल्या सीटवर आल्याच्या नंतर इथे आपल्याला एक नॉर्मल ड्रॉप डाऊन लिस्ट जी आहे ही तयार करायची आहे. ही लिस्ट तयार करण्यासाठी इथे मी स्टेट महाराष्ट्र हे जे आहे ते इथे लिहिलेलं आहे आणि महाराष्ट्रामधील काही जे डिस्ट्रिक्ट आहे यांचे नावं इथे ऍड करून ठेवले आहेत. पण आता हे सर्व जे लिस्ट आहे ही सर्वच्या सर्व लिस्ट आपल्याला एकाच सेलमध्ये ऍड करायचे आहेत, ज्याला आपण म्हणूया ड्रॉप डाऊन लिस्ट. म्हणजे ह्या सेलवरती जर आपण क्लिक केली तर हे सर्व जे काही नावं आहे हे ह्या लिस्टमध्ये आपल्याला समोर आले पाहिजे आणि आपल्याला पाहिजे असेल त्या जिल्ह्याचं नाव आपण तिथून निवडू शकतो. मग यासाठी सर्वात प्रथम आपल्याला जिथे ही ड्रॉप डाऊन लिस्ट बनवायची आहे तिथे एकदा क्लिक करा. नंतर डेटा ह्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर डेटा व्हॅलिडेशन ह्या ऑप्शनला क्लिक झाली का इथे तुम्हाला डेटा व्हॅलिडेशन हे ऑप्शन दिसेल. डेटा व्हॅलिडेशन मध्ये आपल्याला 3 वेगवेगळे ऑप्शन्स आहेत: सेटिंग, इनपुट, मेसेज आणि एरर अलर्ट. तर याविषयी डेटा व्हॅलिडेशनचं मी एक स्वतंत्र लेक्चर्स जे आहे ते ऑलरेडी रेकॉर्ड केलेलं आहे. तर हे 3ही टॅब मी त्यात सांगितलेले आहेत. आता आज आपण बघूया, पुन्हा आलो ह्या ऑप्शनवरती क्लिक करू. लिस्ट हे ऑप्शन आज आपल्याला इथे निवडायचं आहे. लिस्ट हे ऑप्शन सिलेक्ट झाल्याच्या नंतर सोर्स ह्या ऑप्शनमध्ये आपल्याला जी लिस्ट बनवायची आहे त्या लिस्टचा पाथ जो आहे तो इथे द्यायचा आहे. मग जी लिस्ट आपण बनवणार आहे त्या लिस्टला आधी तुम्ही सिलेक्ट करा. त्या लिस्टमध्ये ज्या सेल होत्या त्या सेलची रेंज तुम्हाला इथे आलेली दिसेल आणि ह्या सेलची रेंज ही फिक्स आहे. हे ह्या सोर्सने ऑटोमॅटिकली फिक्स केलं आहे. तुम्हाला फक्त आता ओके ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. आता जर तुम्ही ज्या ठिकाणी ही लिस्ट बनवली त्या सेलवरती जर क्लिक केली तर तुम्हाला इथे एक ॲरो आलेला दिसेल. ह्या ॲरोवरती तुम्ही क्लिक केली तर तुम्ही जे पण इथे लिस्टमध्ये ह्या सेलमध्ये जे नावं ऍड केलेले होते हे सर्व तुम्हाला आता हे एकाच सेलमध्ये आलेले दिसतील. याला आपण ड्रॉप डाऊन लिस्ट असं म्हणतो. मग ह्या लिस्टमधून तुम्ही इथे कोणत्याही एका सिटीचं जे काही नाव आहे ते इथून घेऊ शकतात. त्या डिस्ट्रिक्टचं जे नाव आहे ते तुम्हाला इथून घेता येईल. ही होती आपली एक नॉर्मल ड्रॉप डाऊन लिस्ट. आता आपण थोडेसे ॲडव्हान्स लेवलचे ड्रॉप डाऊन लिस्ट इथे बघूया. इकडे जर आपण आता आलो तर इथे हे काही स्टुडंट जे आहे यांची मी यादी ऑलरेडी तयार करून ठेवलेली आहे आणि आता ह्या स्टुडंटचे जेंडर आपल्याला टाईप करायचे आहेत. जेंडर लिहिण्यासाठी जेवढे स्टुडंट तुम्ही क्रिएट केलेले होते त्या पद्धतीने जेंडरचा जो कॉलम आहे तो तेवढा सिलेक्ट करा. सिलेक्ट झाल्याच्या नंतर डेटा ह्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचे आहेत. डेटा टॅबवर क्लिक झाल्याच्या नंतर डेटा व्हॅलिडेशन अलोवरती क्लिक करून इथे लिस्ट हे ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. आता इथे तुम्हाला जे नाव ऍड करायचे आहे जेंडरचे ते तुम्ही इथे ऍड करू शकता. समजा मी इथे मेल हे नाव ऍड केलं, पुन्हा कॉमा एकदा दिला, नंतर फिमेल. हे डायरेक्ट ह्या सोर्समध्ये टाईप केलं तरीही चालतं. म्हणजे आता मी कुठल्याही प्रकारची लिस्ट ऑलरेडी तयार नाही केलेली किंवा तिला सिलेक्ट नाही केलं तर इथे ह्या सोर्समध्ये जी लिस्ट मला बनवायची आहे ती मी टाईप करून घेतली. ओके ह्या ऑप्शनला क्लिक केलं. आता इकडे जर आपण बघितलं तर कोणत्याही एका सेलवरती जर तुम्ही क्लिक केली तर तुम्हाला ॲरो आलेला असेल
आणि ह्या ॲरोवरती क्लिक झाली की एक ड्रॉपडाऊन लिस्ट आपल्या समोर इथे ओपन होताना दिसते. मग ह्या ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपण क्लिक करतो की आपल्याला ह्या स्टुडंटचं जे काही जेंडर आहे ते आपण इथून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपण ही नंबर 2 टाईपची ड्रॉपडाऊन लिस्ट जी आहे ही तयार करू शकतो. आता आपल्याला नंबर 3 ह्या टाईपची ड्रॉपडाऊन लिस्ट बघायची आहे आणि ही जी ड्रॉपडाऊन लिस्ट आहे ही ड्रॉपडाऊन लिस्ट आपल्याला थोडीशी वेगळ्या पद्धतीने तयार करायची आहे. आपल्याकडे हा जो सिटी कॉलम आहे ह्या सिटी कॉलम मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं आहे त्या विद्यार्थ्यांची सिटी जी आहे ती आपल्याला इथून निवडायची आहे. यासाठी मी इथे काही सिटींचं नाव टाईप करून ठेवलेल्या ज्या सेल होत्या त्या सिलेक्ट केल्या. ह्या सेल सिलेक्ट झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये त्या आणायच्या आहेत. म्हणजे आपण इथे एका ड्रॉपडाऊन लिस्टवर क्लिक केली की ती जी सिटी असेल ती त्या विद्यार्थ्यांची सिलेक्ट करू शकतो. आणि हे सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला ज्या सिटीच्या सेल होत्या ह्या सिलेक्ट करायच्या आहेत. इकडे जर आपण आलो तर इथं नेम बॉक्स तुम्हाला दिसेल. ह्या नेम बॉक्स मध्ये आपण ज्या सेलवरती क्लिक करतो त्या सेलचा ऍड्रेस किंवा त्या सेलचं नाव तुम्हाला इथे डिस्प्ले होताना दिसेल. यासाठी मी इथे काही सेल ज्या सिलेक्ट केल्या ह्या सर्व सेलला आपल्याला एक नाव जे आहे ते द्यायचं आहे. म्हणून सिलेक्ट केलेल्या सेल नंतर तुम्हाला ह्या नेम बॉक्स मध्ये क्लिक करायचे आहे. आधी असलेलं जे डिफॉल्ट नेम आहे त्याला बॅकस्पेस करा आणि आता ह्या सर्व ज्या सिटीचे सेल आहे ह्या सर्वांनी मिळून एकच आपल्याला त्या सेलला नाव द्यायचं आहे. मी याला विजन असं नाव देतो. विजन नाव टाईप झाल्याच्या नंतर एंटर हे बटन प्रेस करतो. ज्यावेळेस आपण याला एंटर हे बटन प्रेस केलं त्यावेळेस आता ह्या सेलला विजन हे नाव आलं की नाही ते आपल्याला बघायचं. तर फॉर्म्युल्यावरती क्लिक करू. नेम मॅनेजर वरती जर आपण आलो तर इथे बघा आता विजन हे जे नाव आहे ते तुम्हाला इथं आलेलं दिसेल. तर ह्या सर्व ज्या सेल आहे ह्या सिटी कॉलम मधल्या त्या सिलेक्ट करून घेऊ. इथे ड्रॉपडाऊन लिस्ट देण्यासाठी आपल्याला डेटा ह्या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. पुन्हा डेटा व्हॅलिडेशन अलो ह्या ऑप्शनला क्लिक करून लिस्ट हे ऑप्शन आपल्याला इथे निवडायचं आहे. सोर्स वरती इथे आलो. आता तुम्हाला कीबोर्डवरचं F3 हे जे बटन आहे हे प्रेस करायचं आहे. बघा F3 हे बटन प्रेस झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे ह्या सेलला तुम्ही जे नाव दिलेलं होतं ते विजन होतं. म्हणून ह्या लिस्टमधून मी विजन हे जे नाव आहे ते सिलेक्ट करतो. ओके ऑप्शनला क्लिक करतो आणि इथे ओके. ज्यावेळेस मी आता इकडे आलो तर मला कोणत्याही एका सेलवरती क्लिक करा. इथे तुम्हाला एक ड्रॉपडाऊन लिस्ट ही आलेली दिसेल आणि इथून तुम्ही त्या विद्यार्थ्याचं जे काही सिटी नेम असेल ते इथून सिलेक्ट करू शकतात. याही पद्धतीने आपल्याला एक ड्रॉपडाऊन लिस्ट बनवता येते. आता आपण डिपेंडंट लिस्ट ह्या ऑप्शनला बघूया. डिपेंडंट ड्रॉपडाऊन लिस्ट जी आहे ही डिपेंडंट ड्रॉपडाऊन लिस्ट कशा पद्धतीने तयार केली जाते. इथे बघा मी एक आता टेबल तयार करून ठेवला आहे. ह्या टेबलमध्ये स्टेट लिस्ट इन इंडिया, स्टेट डिस्ट्रिक्ट लिस्ट हे 2 कॉलम आपण तयार केले आहेत आणि ह्या 2 कॉलम मध्ये आपल्याला डिपेंडंट लिस्ट ही बनवायची आहे. आता ही लिस्ट आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो तर इथे असणारे जे स्टेट लिस्ट आहे ह्या स्टेट लिस्टमध्ये काही स्टेटचे नावं इथे तयार केलेले आहेत. उदाहरणार्थ आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, गुजरात, अरुणाचल प्रदेश. तर आपण ज्यावेळेस ह्या स्टेटची ड्रॉपडाऊन लिस्ट इथे तयार करू आणि यामधून कोणत्याही एका राज्याचं नाव जर इथे सिलेक्ट केलं तर त्या राज्यामध्ये असणारे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचे नावं आपल्याला इथे ऑटोमॅटिकली आले पाहिजेत. यासाठी आपण ही डिपेंडंट लिस्ट जी आहे ही तयार करतोय. आता ही लिस्ट तयार करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याकडे असणारी जी स्टेट लिस्ट आहे ह्या स्टेट लिस्टला सिलेक्ट करा. सिलेक्ट झाल्याच्या नंतर फॉर्म्युला ह्या टॅबवरती क्लिक करू. क्रिएट फ्रॉम सिलेक्शन ह्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचे आहे आणि इथे पहिलं जे ऑप्शन आहे टॉप रो यावरती क्लिक करायचे आहेत. म्हणजे टॉप रो हे आपल्याला इथं हेडिंग घेईल आणि त्याच्या अंडर असणाऱ्या ज्या सेल आहेत ह्या सेलची तो ड्रॉपडाऊन लिस्ट इथे तयार करेल. ओके ऑप्शनला आपण क्लिक करू. ओके ऑप्शनला क्लिक झाल्याच्या नंतर इथे आपल्याला डेटा ह्या मेनूवरती क्लिक करायचे आहे. डेटा व्हॅलिडेशन ह्या ऑप्शनला क्लिक झाल्याच्या नंतर आपल्याला
इथे अलो वरती क्लिक करून लिस्ट हा पर्याय निवडायचा आहे. सोर्स ह्या ऑप्शनला जर आपण आता क्लिक केली इथे आणि कीबोर्डवरचं F3 हे जर ऑप्शन आपण प्रेस केलं बटन, तर F3 बटन प्रेस झाल्याच्या नंतर आपल्या समोर एक विंडो आलेली असेल. यामध्ये स्टेट लिस्ट हे नाव तुम्हाला इथे दिसेल बघा. याला सिलेक्ट करून ओके ह्या ऑप्शनला क्लिक करा. पुन्हा एकदा ओके. आता जर आपण इथे बघितलं तर इथे जी स्टेटची लिस्ट आहे ही तयार झालेली तुम्हाला दिसेल या पद्धतीने. तसंच आपण आता इथे कोणत्याही एका स्टेटचं नाव इथे सिलेक्ट करू तर त्या स्टेटमधील असणारे जे डिस्ट्रिक्ट आहे हे इथे रन झालेले पाहिजे. यासाठी तुम्ही जी स्टेटची लिस्ट बनवली आहे ह्या लिस्टमध्ये जे नाव तुम्ही टाईप केले आहे तेच नाव तुम्हाला सेम इकडे टाईप करायचे आहेत. कारण ह्या स्टेटच्या लिस्टमधील हे नाव मॅच झाले तर ही लिस्ट रन होते आणि जर नाव नाही मॅच झालं तर लिस्ट रन होणार नाही. आता प्रत्येक राज्याचे जे जिल्ह्यांचं लिस्ट आहे ही पूर्ण सिलेक्ट करून घ्या. ही सिलेक्ट झाल्याच्या नंतर परत तुम्हाला फॉर्म्युला ह्या ऑप्शनला क्लिक करायचे आहेत. क्रिएट फ्रॉम सिलेक्शन ह्या ऑप्शनला क्लिक करा. लेफ्ट कॉलम यावरची जी टिकमार आहे ही काढून घ्या आणि ओके असं क्लिक करा. हेच काम तुम्ही इथे सिलेक्ट करून नेम बॉक्समध्ये जर याला एक नाव दिलं तरीही चालतं. पण आता क्रिएट फ्रॉम सिलेक्शन नुसार काय होतं की हा प्रत्येक राज्याचं जे नाव आहे हे त्या लिस्टमध्ये ऑटोमॅटिक ऍड करून घेतो. म्हणून आपल्याला इथे नेम बॉक्समध्ये ह्या सेलला पूर्ण नाव न देता ह्या सेल सिलेक्ट करून क्रिएट फ्रॉम सिलेक्शन ह्या ऑप्शनचा वापर करायचा आहे. नंतर जिथे आपल्याला आता ही लिस्ट तयार करायची त्या सेलवरती क्लिक करा. म्हणजे ही जी सेल आहे ह्या सेलला सिलेक्ट करा. डेटा व्हॅलिडेशन ह्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला लिस्ट. सोर्स या ऑप्शनला क्लिक केली की इथे फॉर्म्युला तुम्हाला यूज करायचा आहे. फॉर्म्युला आहे इनडिरेक्ट ब्रॅकेट यूज करायचा आहे तुम्हाला इथे. आणि ज्या सेलला याला कनेक्ट करायचं आहे ती आहे स्टेट लिस्ट. ह्या सेलवरती क्लिक करा. तो इनडायरेक्टली याला कनेक्ट झालेला असेल आणि असलेला जो ब्रॅकेट आहे हा क्लोज करा. ओके ह्या ऑप्शनला जर आपण क्लिक केली तर आता आपल्यासमोर इथे हे जे स्टेट आहेत हे स्टेटच्या इथं ज्या जिल्ह्यांच्या याद्या तुम्ही तयार केल्या आहेत त्या ऑटोमॅटिक इथे तयार झाल्यात. उदाहरणार्थ इथे बघू बघा महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्रामधील हे जे जिल्हे आहेत ते तुम्हाला इथे येत आहेत पण हे बाकीचे राज्य इथे डिस्प्ले होत नाहीयेत. या पद्धतीने आपण ती लिस्ट जी आहे आता ती सिलेक्ट करू शकतो. इथे जर आता आपण बिहार हे राज्य घेतलं आणि इकडे जर क्लिक केली तर आता ह्या ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये बिहार ह्या राज्यामध्ये असणारे जे जिल्हे आहेत ते ऑटोमॅटिक इथे डिस्प्ले होतील बघा. पुन्हा आपण इथे आंध्र प्रदेश हे राज्य सिलेक्ट करू आणि आता इकडे जर बघितलं तर आंध्र प्रदेश जे जिल्हे आहेत ते इथे तुम्हाला डिस्प्ले होताना दिसत असेल. ह्या लिस्टला आपण डिपेंडंट लिस्ट असं म्हणतो. यानंतर एक लिस्ट आहे जिला आपण नॉर्मल आणि अपडेट अशा दोन भागांमध्ये डिवाइड करणार आहे. मग आता नॉर्मल ड्रॉपडाऊन लिस्ट काय आहे आणि अपडेटेड ड्रॉपडाऊन लिस्ट काय आहे, तर समजा इथे आपल्याला एक नॉर्मल ड्रॉपडाऊन लिस्ट बनवायची आहे जी मी तुम्हाला लिस्टमध्ये ऑलरेडीच इथे शिकवली आहेत. तर ह्या सेलवरती क्लिक करा. सेलवरती क्लिक झाल्याच्या नंतर डेटा व्हॅलिडेशन लिस्ट अलो. इथे काही सिटींचे नावं मी इथं ऍड केले आहेत. त्या सिटी सिलेक्ट केल्या. ओके ह्या ऑप्शनला क्लिक केलं तर आता इकडे जर आपण बघितलं तर इथे आपण दिलेल्या ज्या सिटी आहेत त्या इथे ऍड झाल्या आहेत. पण जेव्हा तुम्ही ह्या सिटी कॉलममध्ये आता नवीन काही सिटींचे नावं ऍड करणार आहे ते नावं ह्या लिस्टमध्ये ऍड झाले पाहिजे. उदाहरणार्थ आता इथे क्लिक झाली. इथे एक निफाड ह्या सिटीचं नाव मी ऍड केलं आणि इथे क्लिक झाल्याच्या नंतर आता जर बघितलं आपण ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये तर रत्नागिरी ह्या लिस्ट पर्यंतच इथे नाव येत आहे. या नेक्स्ट याच्या खाली इथं हे जे नवीन नाव मी ऍड केलं ते दिसत नाहीये. मग अपडेटेड लिस्टचा उपयोग काय आहे, तर तुम्ही ज्यावेळेस या लिस्टमध्ये एक एक नावं ऍड करणार आहे ते ऑटोमॅटिकली इथे डिस्प्ले होत जाणार आहे. बघा अपडेटेड लिस्ट तयार करण्यासाठी आपण जे सिटींचे नावं टाईप करून घेतलेले आहे हे सर्व नावं तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहेत. सिलेक्ट झाल्याच्या नंतर इन्सर्ट ह्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायची. टेबल ह्या ऑप्शनला क्लिक करा. टेबल ऑप्शनला क्लिक झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन आला आहे माय टेबल.
हॅज हेडर्स. तर तुम्ही या टेबलला काही हेडर दिला आहेत का? जर दिलेले नसेल तर तुम्हाला ही टिकमार्क काढून घ्यायची आहेत आणि जर दिलेला असेल तर ही टिकमार्क तसेच ठेवायची आहेत. ओके ह्या ऑप्शनला आपण क्लिक करू. याने इथे एक फिल्टर हे जे ऑप्शन आहे हे तयार झालेलं आहे. पण आता खाली जर बघितलं तर ह्या सेलला इथे काही कलरही आलेत. आता ही जी लिस्ट आहे ती आपल्याला इथे ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये आणायची आहेत. म्हणून इथं अपडेट लिस्टवरती क्लिक केली. डेटा व्हॅलिडेशन लिस्ट आणि सोर्समध्ये तुम्ही जी लिस्ट आता तयार केली तिला सिलेक्ट करून ओके ह्या ऑप्शनवरती क्लिक करा. बघा आता इथं निफाडपर्यंत हे जे सर्व सिटींचे नाव आहेत ते आलेले आहेत. आता इथे खाली क्लिक करतो मी. वैजापूर हे एक नाव आपण ऍड करू. इंटर हे बटन प्रेस करू. बघा जेव्हा तुम्ही इंटर हे बटन प्रेस केलं, आता मी परत एखाद्या सिटीचे इथे आपण नाव ऍड करून बघू. धुळे ह्या शहराचं नाव आपण ऍड केलं आणि इंटर प्रेस केला. आता जर आपण ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये आलो तर इकडे जर आता बघितलं तर वैजापूर आणि धुळे हे ऑटोमॅटिक अपडेट झालेले आहेत. जेव्हा तुम्ही याला सिलेक्ट केलं आणि टेबल ह्या ऑप्शनला क्लिक केली इन्सर्टमध्ये, त्यावेळेस इथे तुम्हाला एक आयकॉन जो आहे तो इथं आलेला दिसेल बघा. हा आहे ऑटो करेक्ट ऑप्शन. म्हणजे इथे जसजसे नावं तुम्ही ऍड करत जाणार तो ऑटोमॅटिकली ते अपडेट लिस्टमध्ये ते ऍड करत जाईल. म्हणून याला कंट्रोल ऑटो करेक्शन ऑप्शन्स असं म्हणतात. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या ड्रॉपडाऊन ज्या लिस्ट आहेत त्या तयार करू शकतो किंवा त्या आपल्याला तयार करता येतात.